ॲप्रिसिएशन ऑफ पोएम यू स्टार्ट डाईंग स्लोली. विद्यार्थी मित्रांनो, आपण यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेचे ॲप्रिसिएशन पाहणार आहोत. ॲप्रिसिएशन म्हणजे रसग्रहण. कवितेतील आनंद देणाऱ्या गोष्टी कोणत्या, कवितेचा तुमच्यावर पडलेला प्रभाव इत्यादी विषयीचे विचार व भावना ॲप्रिसिएशनमध्ये व्यक्त केल्या जातात. आता ॲप्रिसिएशनवर परीक्षेमध्ये तुम्हाला कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो ते पाहूया. रीड द फॉलोइंग पोएम अँड राईट अन ॲप्रिसिएशन ऑफ इट विथ द हेल्प ऑफ द पॉईंट्स गिवन बिलो. या प्रश्नानंतर कविता दिली जाते आणि पॉईंट्स दिले जातात. त्यावरून तुम्हाला ॲप्रिसिएशन लिहायचे असते. दिलेल्या पॉईंट्सनुसार ॲप्रिसिएशन कसे लिहायचे ते आपण पाहूया. त्यापूर्वी तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला ॲप्रिसिएशन लिहून घेता येईल. टायटल म्हणजे शीर्षक किंवा कवितेचे नाव. टायटलच्या समोर तुम्ही कवितेचे नाव लिहा. हे तुम्हाला बऱ्याचदा प्रश्नपत्रिकेतच कवितेच्या सुरुवातीला दिलेले असते. तरी पण तुम्ही सर्व कवितांची नावे व त्यांचे कवी लिहिण्याचा सराव करा. मग टायटलच्या पुढे काय लिहिणार? यू स्टार्ट डाईंग स्लोली. नेम ऑफ द पोएट. नेम ऑफ द पोएट म्हणजे कवीचे नाव. हे सुद्धा बऱ्याचदा प्रश्नपत्रिकेतच कवितेच्या शेवटी दिलेले असते. आता इथे नेम ऑफ द पोएटच्या पुढे काय लिहिणार? पाब्लो नेरुडा. चला आता तिसरा पॉईंट पाहूया, राईम स्कीम. राईम स्कीम म्हणजे काय? तर कवितेतील नियमित यमक योजना. राईम स्कीम कशी लिहितात हे मी तुम्हाला अ टीनेजर्स प्रेयर्सच्या ॲप्रिसिएशनच्या व्हिडिओत सांगितले आहे. या कवितेत तुम्हाला रायमिंग वर्ड्स पाहायला मिळाले का? तर नाही. त्यामुळे या कवितेला राईम स्कीम नाही. अशा वेळेस ती कविता फ्री व्हर्समध्ये असते. ज्या कविता फ्री व्हर्समध्ये असतात त्या कवितेतील स्टांझा व्यवस्थित नसतात, रायमिंग वर्ड्स नसतात, तसेच ओळींची लांबी देखील नियमित नसते. अशा वेळेस आपण राईम स्कीम या पॉईंट पुढे काय लिहायचे? तर द पोएम डज नॉट हॅव राईम स्कीम. इट इज इन अ फ्री वर्स फॉर्मॅट. लिहिले सर्वांनी? चला पुढील पॉईंट पाहूया. फिगर ऑफ स्पीच. फिगर ऑफ स्पीच म्हणजे भाषिक अलंकार. कवीने कवितेचे भाषा सौंदर्य वाढविण्याकरता कवितेमध्ये जे विविध भाषिक अलंकार म्हणजेच फिगर ऑफ स्पीच वापरलेले असतात त्यातील एका अलंकाराचे नाव तुम्ही लिहायचे असते. कवितेमध्ये एकापेक्षा अधिक फिगर ऑफ स्पीच आले असतील आणि त्यांची नावे तुम्हाला लिहिता येत असतील तर एकापेक्षा जास्त नावे लिहिली तरी चालतील. इयत्ता 10वीच्या पाठ्यपुस्तकातील सर्व कवितांमध्ये अलिटरेशन हा फिगर ऑफ स्पीच आलेला आहे. त्यामुळे परीक्षेला कोणतीही कविता आली तरी अलिटरेशन हा फिगर ऑफ स्पीच लिहा. आता या कवितेमध्ये कोणते फिगर ऑफ स्पीच आले आहेत त्याची नावे लिहा. कोणते आहेत मग ते? अलिटरेशन अँड रिपिटेशन. आहे की नाही सोपे? चला आता शेवटचा पॉईंट पाहूया. थीम ऑर सेंट्रल आयडिया. थीम ऑर सेंट्रल आयडिया म्हणजे कवितेची मध्यवर्ती कल्पना. यामध्ये तुम्हाला दिलेल्या कवितेतील मुख्य विचार, मुख्य कल्पना व मुख्य विषय लक्षात घेऊन म्हणजे कवीला या कवितेतून नेमके काय सांगायचे हे 2 ते 3 ओळीत तुमच्या भाषेत लिहायचे असते. यासाठी तुम्हाला 2 गुण असतात. आता या कवितेची थीम ऑर सेंट्रल आयडिया तुम्ही पुढील प्रमाणे लिहू शकता किंवा तुमच्या मनाने तुम्ही वेगळी देखील लिहू शकता. द सेंट्रल आयडिया ऑफ दिस पोएम इज दॅट वी शूड एन्जॉय युअर लाईफ विदाउट एनी डिस्ट्रेस. वी शूड लिव्ह युअर लाईफ हॅपीली. इफ वी आर नॉट डुईंग इट then we started to dying. We live fully only when we enrich ourselves with new knowledge and wide experiences.
आता आपण पूर्ण ॲप्रिसिएशन उत्तरपत्रिकेवर कसे लिहायचे ते पाहू. टायटल, यू स्टार्ट डाईंग स्लोली. नेम ऑफ द पोएट, पाब्लो नेरुडा. राईम स्कीम, द पोएम डज नॉट हॅव राईम स्कीम. इट इज इन अ फ्री व्हर्स फॉर्मॅट. फिगर ऑफ स्पीच, alliteration and repetition. Theme or central idea. The central idea of this poem is that we should enjoy your life without distress. We should live your life happily. If we are not doing it, then we started to dying. We live fully when we enrich ourselves with new knowledge and wide experiences. तुम्ही या कवितेचे ॲप्रिसिएशन वहीत लिहून काढा, ते वाचा, लक्षात ठेवा आणि ॲप्रिसिएशनचे 5पैकी 5 गुण मिळवा. या कवितेच्या प्रश्नांच्या अधिक तयारीसाठी क्विज, प्रश्नमंजुषा लर्न फ्रॉम होम या ॲपमध्ये दिली आहे, तीही तुम्ही सोडू शकता. ओके, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि विशेष म्हणजे अभ्यास करत राहा.